छान रिलॅक्सिंग मसाज घेऊन झालेला आहे माझा. हेअर स्पाचं आपलं एक लास्ट स्टेप बाकी आहे, टू वॉश द हेअर. पण बाकी सगळंच झालंय. आणि जसं मॅम मगाशी म्हणाल्या की जितका वेळ ते क्रीम माझ्या डोक्यावर केसांवर राहील तोपर्यंत तितकं ते बेटर आहे. सो तोपर्यंत मी माझी सगळ्यात फेवरेट काय म्हणतात त्याला ट्रीटमेंट करून घेणार आहे. पॅम्परिंग ॲक्च्युली, नखरे ते माझे लाईक चोचले. सो आय एम गोइंग टू डू माय नेल्स. तर मी चूज करणार आहे कोणते करायचे, काय करायचे, आणि खूप मज्जा येते मला हे करताना. सो आता आपण बाय द टाइम द क्रीम स्टेज ऑन माय हेअर नेल्स करून घेणार आहोत. सो लेट्स गो. नुसतं नेल्सचा रंग आणि काय पॅटर्न करायचा आहे हे डिसाईड करायला आम्हाला एवढा वेळ लागलाय. सी, वी हॅव सो मच वर्क. हाय. सो माझ्या सगळ्या ट्रीटमेंट्स झालेल्या आहेत.
आणि माझ्या आवाजातूनच एक शांत आणि काम फील येत असेल तुम्हाला, कारण मी जेन्युइनली खूप शांत झाली आहे. कारण जस्ट आत्ता माझा फूट मसाज झालेला आहे, आणि इट इज नॉट ओनली अ फूट मसाज. ते प्रेशर पॉईंट्स प्रॉपर दाबून आणि ते यूज करून टूल्स वगैरे तुम्ही बघितलं असेल. इट वॉज सो रिलॅक्सिंग की मला एक 5 to 10 मिनिट्स मला प्रॉपर झोप लागली होती, आणि इट इज जेन्युइनली व्हेरी रिफ्रेशिंग. सो मला एक क्विक रिव्ह्यू द्यायचा आहे तुम्हाला अबाउट ईच अँड एव्हरी ट्रीटमेंट आय हॅव अंडरगॉन टुडे. सो फर्स्ट थिंग, हेअर स्पा. जो मॅमने मला सजेस्ट केला होता, ॲडव्हान्स हेअर स्पा. सो दॅट आय डिड, आणि प्रॉपरली त्याचं क्रीम आम्ही ठेवलं होतं टिल द टाइम आय गॉट माय नेल्स डन. त्यामुळे इतकं प्रॉपरली मुरून एवढं छान मला सॉफ्ट वाटताय आता केस माझे, आणि तुम्ही लुक वाईज सुद्धा इट माइट हॅव बीन व्हेरी डिफरंट. आणि सगळ्यात मला आवडलेली गोष्ट की आपण हेअर स्पा केल्यानंतर ब्लो ड्राय जो करतो किंवा मग आपण प्रॉपरली त्यांना शेप करून येतो, तसं काहीही न करता इट इज लाईक व्हॉट माय नॅचरल हेअर लुक लाईक. हे नॅचरल, हे अजिबात आम्ही त्याला शेप दिलेला नाही, काही नाही, जस्ट एक वाढवलेत केस, दॅट्स इट. दॅट इज द बेस्ट पार्ट ऑफ इट. कारण उगाच त्यांना शेप देऊन त्यांचं टेक्स्चर बदललेलं नाही, हे नॅचरल. सो इट इज सो ब्युटिफुल, इट इज व्हेरी ब्युटिफुल दॅट आय कॅन फील माय हेअर सो नॅचरली. सो ते कर्ल्स येणं, हे काही जे काही आहे ते ओरिजिनल हेअर टेक्स्चर आहे. सो दिस इज अबाउट द हेअर स्पा. अर्थात मला मसाज घेऊन खूपच भारी वाटलं हेअर स्पाचा सुद्धा. अँड द सेकंड थिंग, नेल्स. सो मला जे लोक इंस्टाग्रामवर फॉलो करतात, सो नेल्सची मला खूप आवड आहे. आय एम क्रेझी फॉर डुईंग नेल्स. माझा एक खूपच आवडती हॉबी पण म्हणू शकतो नेल्स करून घेणं. सो मी आत्ता आज पहिल्यांदा ब्युक्लॅट कडनं नेल्स करून घेतली आहेत. अँड आय किड यू नॉट, अजिबात हे प्रमोशनल नाही आहे, पण मला जेन्युइनली पहिल्यांदा मी काहीतरी वेगळं ट्राय केलं आणि मला आवडलं आहे. सो साधारण आपण सिल्वर काही असलं किंवा असं चमचमतं असलं की आपल्याला असं वाटतं की अरे बापरे खूप झकपक आहे, पण हे किती डिसेंट आणि सुंदर दिसतंय. आय वॉज व्हेरी स्केअर्ड टू ट्राय असं काहीतरी चमचमतं. पहिल्यांदा मी हे ट्राय करून मला पहिल्याच ह्याच्यात आवडलं आहे. आणि मी आता एकदम मायन्यूट डिटेल्स नाही रिव्हील करू शकणार, कारण की त्याचा एक्सपिरियन्सच तुम्ही घ्या. कारण ह्या व्हाईट बोटावर, ह्या नखावर जे काही कॅट आय इफेक्ट केला आहे, त्याची एक वेगळी टेक्निक असते आणि त्याच्यासाठी वेगळे इक्विपमेंट्स वापरले जातात. व्हेरी सिम्पल, पण it is so magical to see something scientific working on your beauty thing also. So मला तर खूपच भारी, मी ॲक्च्युली खूप क्युरिओसिटीने सगळ्या गोष्टी बघत होते हे करत असताना. सो नेल्सचा सुद्धा माझा खूप छान एक्सपिरियन्स आहे. म्हणजे जनरली आपण नेल्स वगैरे कोणाच्या हातात देत नाही, मी तरी, पण आता मे बी आय हॅव फाउंड अ न्यू रेग्युलर सलॉन टू डू माय नेल्स एज वेल. अँड दी लास्ट अँड द बेस्ट पार्ट वॉज फूट मसाज. आणि मी जसं म्हणाले जसं मी तुम्हाला मेन्शन केलं, इट वॉज नॉट जस्ट अ फूट मसाज, इट वॉज अ थेरपी, लिटरली अ थेरपी. आणि मी 10 मिनिटाची जी काही झोप होती माझी, ती मला आता ॲक्च्युली खूप छान बूस्ट देईल. मला आज रात्रीची पण झोप छान लागेल आणि आय माईट बी व्हेरी फ्रेश टुमॉरो. सो आय गेस महिन्यातनं एकदा हे नेसेसरी आहे. सो ज्यांना पायाचं दुखणं आहे किंवा तुम्हाला रिलॅक्सेशन हवं आहे, तर प्लीज टेक दिस थेरपी. कारण की खूप उत्तम, मला आत्ता स्वतःच्या बॉडीमध्येच तो एक ठहराव जाणवतो. आणि आय एम नॉट किडिंग, हे फील होत आहे ते तुम्हाला अगदी असं दाखवू शकले असते तर नक्कीच दाखवलं असतं. बट दिस इज द मोस्ट आय कॅन एक्सप्लेन अबाउट दिस. अँड दीज ऑल आर माय ऑनेस्ट रिव्ह्यूज अबाउट द ट्रीटमेंट्स आय हॅव अंडरगॉन. And the bestest part of all of this was the hygiene which was being maintained. मी आत्ता सुद्धा स्लिपर्स घातले माझ्या पायात. म्हणजे एव्हर सिन्स मी पार्लरमध्ये आल्यापासून मी स्लिपर्स घातले पार्लरचे, सो दॅट वावरताना मला कुठे काही असं लागणार नाही, काही नाही. आणि तसंच बाकीच्या स्टाफच्याही पायात स्लिपर्स आहेत. दे ऑल वर युझिंग ग्लव्स थ्रू आउट द टाईम नेल्स करत असताना. आणि आल्या म्हणजे आपण असं काय म्हणतात त्याला, आपण एक बघतो, एक वाईब बघतो पार्लरची. सो इट वॉज सो नीट, क्लीन अँड टायडी, ईच अँड एव्हरीथिंग. स्पा करत असताना एक वेगळा अरोमा होता, म्युझिक होतं टू काम युअर सेल्फ डाऊन. आणि शूट करत असताना आपण लाईट ऑन ठेवतो, दॅट वॉज द पार्ट. बट
पूर्ण वेळ आपण तो एक कॅप्चर न केल्यामुळे मध्ये लाईट सुद्धा बंद झाली, ज्याच्यामुळे मला रिलॅक्सेशनसाठी हेल्प झालं. अँड ऑल ऑफ इट, म्हणजे मी आता तुम्हाला किती सांगू आणि किती नाही असं होतंय, बिकॉज ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या इम्पॉर्टंट असतात. आणि स्पा आणि सलॉन म्हटलं की केस, आपण आता नखं आपण कापतो तर ते नखं वगैरे हे असं सगळं पसरलेलं आलंच, पण ते ताबडतोब क्लीन करून घेणं आणि वेगळ्या क्लायंटसाठी, नवीन क्लायंटसाठी ते क्लीन ठेवणं, दिस इज व्हॉट इज इम्पॉर्टंट. जे इथे खूप छान पद्धतीने होतंय, खूप छान गुड वाईब्स आहेत इथे. सो आय वुड अर्ज यू ऑल की नक्की व्हिजिट करा आणि नक्की मला जो अनुभव आलाय तसा सेम तुम्हाला येईल ह्याची गॅरंटी मी देते, कारण की इकडे डिस्क्रिमिनेशन वगैरे काही होत नसतं. सो ही सर्व्हिस मी मे बी रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून घेतली आहे. आता तुम्ही स्वतः इथे येऊन एक्सपिरियन्स करा. बाय.